नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आपला महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। शासनाची महा-डी-बी-टी योजनेअंतर्गत चौथी लॉटरी लागलेली आहे आणि या यादीमध्ये आपलं नाव पाहण्यासाठी मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देत आहे। या लिंकवर क्लिक करून किंवा ही लिंक कॉपी करून गुगल क्रोममधून ओपन करून आपण या ठिकाणी आपलं नाव त्या यादीमध्ये आहे किंवा नाही, किंवा आपल्या नावानं कोणती योजना मंजूर झालेली आहे हे पाहण्यासाठी कृपया आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकचा वापर करा। शासनाच्या असणाऱ्या विविध योजना, डी-बी-टी अंतर्गत असणाऱ्या योजना, तसेच कुक्कुटपालन असेल किंवा दुग्ध व्यवसाय असतील, अशा अनेक ज्या शेतकऱ्यांना असणाऱ्या योजना असतील, पीक विमा असेल, या सर्वांची माहिती आपल्याला सतत मिळत राहावी यासाठी कृपया माझ्या आपला महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती जशी तुम्हाला मिळाली तशीच इतर शेतकऱ्यांनाही मिळावी यासाठी कृपया माझ्या चॅनलला शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल। कृपया सर्वांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा।